सुसुन अस्पताल में आयोजित कार्यक्रम के दौरान भाजपा विधायक सुनील कांबले द्वारा पुलिसकर्मी एवं सचेत गुट के कार्यकर्ताओं को थप्पड़ मारने का मामला आगे आया है, जिस पर प्रतिक्रिया देते हुए मंत्री सुधीर मुनगंटीवार ने कहा कि घटना के विषय में जानने के बाद मुझे पता चला कि चलते वक्त धक्का लगने से यह विवाद उत्पन्न हुआ है, लेकिन मामला जो भी हो, एक जनप्रतिनिधि के तौर पर संयम से पेश आना विधायक का उत्तरदायित्व है। ऐसा है कि जम्मा हा प्रश्न एका टीवी चॅनल मधून फोनो घेत विचारला गेला तेव्हा मी मुद्दाम याची माहिती घेतो। खरं तर पहिल्यांदा असा गैरसमज करण्यात आला की त्या कार्यक्रमामध्ये निमंत्रण पत्रिकेत नाव नव्हतं, या रागाने त्यांनी अशा पद्धतीने कृती केली। पण जेव्हा माहिती अशी आहे की ते उतरत असताना एकाने त्यांना धक्का दिला आणि जेव्हा यांनी विचारलं की तुला बरोबर चालता येत नाही का, तर तो उलट त्यांना अंगावर गेला आणि यातून ही घटना झाली अशी माहिती मला देण्यात आली आहे। पण हे खरं आहे की घटना काहीही असली तरी आपण जेव्हा लोकप्रतिनिधी आहोत तेव्हा अशा प्रसंगी संयमाने वागणं ही आपली जबाबदारी आहे। लोकप्रतिनिधी म्हणून कधी कधी काही लोक आपल्याला उलट बोलतात, भडकवण्याचा प्रयत्न करतात, तरी संयम ठेवणं हे मला वाटतं की योग्य आहे। आणि असं अनेकदा आमदारांच्या कार्यकाळामध्ये घडण्याची शक्यता नाकारता येत नाही। आता जी घटना झाली ती घटना कायद्याच्या चौकटीत कशी आहे, काय आहे, रिपोर्ट झाला नाही झाला यावर ती होते, पण थापड याला NC मॅटर साधारणतः लागतं।